नमस्कार, मी अनिकेत रासन गोष्टी कोकणातल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, वाजले संध्याकाळची 4:15 आणि जसं तुम्हाला माहिती आहे मे महिना चालू आहे, पण लईतले दुपारी 3:30 ऊन असतं, त्यानंतर सगळी मळबट होऊन जाते आणि आता मळबटीचंच वातावरण आहे आणि केस कापल्यामुळे मी जरा स्वतःलाच बारीक वाटतो आहे. मला म्हणजे चेहरा असा छोटासा झाल्यासारखा दिसतं आहे, फक्त केसांमुळे वाटतं आहे, बाकी काय नाही, बाकी सगळं ठीक आहे. आणि आजचा विषय, तर आजचा विषय असा आहे की मी 17 मार्चला गावी आलो, 18 मार्चला सकाळी. त्या दिवसापासून आत्ता म्हणजे आज तारीख काय आहे, 23 मे, तर आज पहिला दिवस असा आहे जिथे मी कॅमेरा घेऊन बाहेर पडणार आहे विथ माय बाईक, म्हणजे आपल्या बाईकसोबत. आणि आपण चाललो आहोत कणकवली रेल्वे स्टेशनपर्यंत, थंयसर माझं एक काम आहे. म्हटलं आता मी जात आहे तर माझा एक्सपिरियन्स काय आहे हो तुमका पण दिसा गयो, म्हणून तुम्ही पण येतास माझ्यासोबत कणकवली रेल्वे स्टेशनपर्यंतचं प्रवास, तो पण लॉकडाऊनमधलो. आय होप सगळं व्यवस्थित होईल आणि कुठे बांबू बिंबू बसणार नाही. तसं झालं आहे सगळे, म्हणजे खूप रिलीज झालं आहे. मुंबईपेक्षा इथे खूप चांगलं वातावरण आहे, तरी पण तर म्हणतात ना उंटार बसलेल्या कुत्रो पण कधी कधी चावता, पण वेळ वाईट हो असा होई तसा काहीतरी नसान दे. देवाकडे प्रार्थना करूया आणि आता निघूया कणकवली रेल्वे स्टेशनला. बाईकची सीट बदलून झाली गरीबाची. सगळ्यात महत्त्वाचा विषय, कुठेही जाताना तोंडाला रुमाल, मास्क जे काय असेल ते बांधा. आमच्या इकडे मास्क नव्हते, आम्ही रुमालच वापरतो. खूप जण सांगायचे हेल्मेट किती घालत नाही, हेल्मेट घालतोय. आणि आता जाऊया कणकवली. रस्ताना खरंच पहिला खूप बेकार होता, खूप बेकार. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचो होतो पोंड्याचा रस्ता खराब आहे, कनेरीचा रस्ता खराब आहे, पण आता इतका फ्लुएंट झाला आहे ना रस्ता की अक्षरशः गाडी हात सोडून चालवली तरी काहीच फरक नाही पडणार. आणि मळबट आहे, वातावरण एकदम थंड आहे, अजिबात ऊन आहे, त्यामुळे मला लय भारी वाटतंय. ढग बघू शकता, असं वाटतं आत्ताच पाऊस पडेल, पण नाही पडणार. आणि इथूनच पुढे भटवाडी लागते, त्या शाळेत मुंबईहून आलेली काही मुलं मुली आहेत, काही माणसं आहेत, त्यांना क्वारंटाईन करून ठेवले आणि आज मे बी आम्हाला दुपारी बस आहे. आता प्रत्येक गावांच्या शाळांमध्ये आहेत क्वारंटाईन ठेवलेले, तर आता जाता जाता ती शाळा लागेल, ती शाळा दाखवतो तुम्हाला. सो मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत भिरवंडे गावाच्या जवळ. भिरवंडा असं म्हणतात, पण इथे लिहिलं आहे भिरवंडे खलांतर. लास्ट टाईम तुम्ही जो तो ब्लॉग बघितला असेल ट्रेकिंगचा, ज्यात आम्ही सगळी पोरं डोंगरावर गेलेलो, तर ते जे मी तुम्हाला वरून गाव दाखवलेलं ते हे भिरवंडे गाव. आणि असं खालून खूप सोपं आहे, वरून खूप कठीण आहे. इथूनच पुढे रस्ता जातो कनेडीला. सो आता आपण चाललोय कनेडी आणि तिथून राईट मारलं की कणकवली.
सो मंडळी पोचले आपण जिथे पोचायचं होतं. आता जरा ते काम करून घेतो, आधी एक घोट पाणी पितो, तहान लागले, आणि मग जाऊया कणकवली रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूचा परिसर फिरूया. आणि मी खास यासाठी आलेलो कारण मला व्हिडिओ पण अपलोड करायची होती. सो माझी दोन्ही कामं होणार होती, कारण आपल्या गावात नेटवर्क नाही ना. माझी इकडचं काम करतो कनकनगरमध्ये आहोत आपण कणकवलीत, आणि मग आता जाणार रेल्वे स्टेशनला. ठीक आहे. सो फायनल, हा बाबा बाय. सो फायनल मंडळी, आता आपण निघालोय आपलं जे कणकवलीतलं काम होतं ते करून. आता हो सांगतो, आता आपण जाऊया कणकवली रेल्वे स्टेशनवर, थंय बघूया सध्या काय सिच्युएशन हा. आणि थंयसून जाऊया फोंड्यात. फोंड्यात पण एक काम निघाला, म्हणजे 22 किलोमीटर अजून आपली रनिंग वाढली आहे बाईकची. काळो होतलो घरात जाईपर्यंत. फक्त कॅमेराची बॅटरी टिका होईल, संपूर्ण चार्ज केलं आहे की नाही माहीत नाही, आठवत नाही आम्हाला. केस कापल्यामुळे व्हायच गजनीसारखं झालंय मी. मित्रांनो, आता आपण पुन्हा आलो आहे आपल्या हरकुळ गावात. फोंड्यात खूप स्ट्रिक्टली पाळत आहेत सगळं आणि बंद होतं, त्यामुळे जास्त काही शूट नाही करता आलं तिथे पण. आणि हे घर लागतं आमच्या हरकुळात जाताना, आतमध्ये मोवळात जाताना, आणि इथून 2 मिनिटावर लागतं आपल्याला पावणादेवीचं देऊळ. सो काळोख पडल्यानंतर थोडीशी भीती वाटते इथे आतमध्ये येताना, कारण रस्त्याला कोणच नसतं आणि सगळं घनदाट जंगल असतं आजूबाजूला. बाकीचं सगळं आता सांगतो पोचल्यानंतर. ठीक आहे. सो मंडळी, आता आपण पोचलो गरीबाच्या वाड्यात, म्हणजे अनिकेत रसमानच्या घरात. वाजले संध्याकाळचे 7:30. अचानक शिंका चालू झाली, भीती वाटायला लागली, काय झालं का नाही, काय नसेल. फोंडा पण बंद होता, कनेडी पण बंद होती, त्यामुळे काय काय घ्यायचं होतं ते घेता नाही आलं. आणि 2 कामं झाली, एक व्हिडिओ अपलोड झाली जी तुम्ही चिकनची पार्टी जंगलातली त्याची व्हिडिओ अपलोड करून आलो आहे. आणि मी आता वाट बघतो ॲक्च्युली यासाठी की पाऊस कधी पडतो आहे. पाऊस सुरू झाला की आपले कॉन्टेंट आपोआप बाहेर येणार. आता सध्या मध्ये मध्ये काय कॉन्टेंट टाकायची असा विचार करतो आहे, पण काही सुचत नाही डोक्यावरची केस गेल्यामुळे. आता हे केस कधी वाढत आहेत त्याची पण वाट बघतोय. आय होप मला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली. चॅनल नवीन असेल तर काही लाल कलरचं बटन तिथे बेल आयकॉन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवर आपोआप दिसतील. आणि काळजी घ्या, स्वयं रहा. बाय बाय.